नमस्कार टीव्ही नाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी निखिल आणि माझ्यासोबत आहे. नमस्कार, मी वृषाली पाटील. सुरुवातीची बातमी टीव्ही नाईन पोलस्टारच्या एक्झिट पोलनुसार महाराष्ट्रात महाविकास आघाडीला 25 जागांचा अंदाज आहे. एक्झिट पोलनुसार महाराष्ट्रामध्ये महायुतीला 22 जागा मिळण्याचा अंदाज आहे. टीव्ही नाईन पोलस्टारच्या एक्झिट पोलनुसार अपक्षला 1 जागा मिळण्याचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. एक्झिट पोलनुसार महाराष्ट्रामध्ये भाजप सगळ्यात मोठा पक्ष ठरणार आहे. भाजपला 18 जागा मिळण्याचा अंदाज यामध्ये आहे. एक्झिट पोलनुसार महाराष्ट्रात दुसरा पक्ष ठाकरे गट ठरणार आहे. 14 जागा मिळण्याचा अंदाज या एक्झिट पोलनुसार वर्तवण्यात आलाय. तर शरद पवार गटाला एक्झिट पोलनुसार 6 जागा मिळण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय आणि एक्झिट पोलनुसार काँग्रेसला 5 जागा मिळण्याचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. एक्झिट पोलनुसार राज्यामध्ये शिंदेच्या शिवसेनेला 4 जागांचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. 15 जागा त्यांनी लढवल्या होत्या, त्यातल्या 4 जागा त्यांना मिळण्याचा अंदाज. मात्र अजितदादा गटाला एकही जागा मिळणार नाही असा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. तर अपक्ष 1 जागा जिंकेल असा अंदाज पोलनुसार आहे. सांगलीची जागा, विशाल पाटलांची जागा ही तिथे अपक्ष म्हणून जाणार हा देखील अंदाज यामध्ये वर्तवण्यात आलेला आहे. एक्झिट पोलनुसार यामध्ये आपण पाहतोय की पोलनुसार भाजपचे सुनील मेंढे हे आघाडीवर आहेत. पोलनुसार भंडारा गोंदियामधून सुनील मेंढे आघाडीवर. एक्झिट पोलनुसार काँग्रेसचे प्रशांत पडोळे हे पिछाडीवर असणार आहेत. प्रशांत पडोळे काँग्रेसचे पिछाडीवर असतील भंडारा गोंदिया मतदारसंघात, तर भाजपचे सुनील मेंढे हे आघाडीवर असतील. भंडारा गोंदिया या ठिकाणचा हा आघाडी आपण पाहतो. भाजपचे सुनील मेंढे आघाडीवर, तर प्रशांत पडोळे हे काँग्रेसचे पिछाडीवर असतील. टीव्ही नाईन पोलस्टार्ट आणि पीपल्स इन्साइटचा एक्झिट पोल आपण या ठिकाणी पाहत आहोत. तर सचिन अहिर स्वतः आपल्या सोबत सध्या जोडले गेलेले. सचिन अहिर स्वागत आहे आपलं. काय सांगाल तुमच्या अंदाजात?